छत्रपती शिवाजी महाराजांच्या आम्ही देशात आहोत मी, त्यामुळे आम्हाला त्याचा अभिमान आहे मराठीचा. कनेक्शन म्हटलं की महाराष्ट्राची हास्य जत्रा आम्ही प्रथम बघतो, चला हवा येऊ द्या, इंडियन आयडल बघतो. तर इस्रायलमध्ये नवरा शोधायला यायचं म्हणजे मला जरा पटलं नाही आधी. चॅलेंज तर नक्कीच आहे, आणि ते पण ह्या वयात, म्हणजे आम्ही 50 नंतर आलो. कोणाला यायचं असेल त्यांनी थोडं लवकर यावं. घराची येते का आठवण? हा, येते तर, घराची आठवण येते. कधी कधी एकटेपणा जाणवतो आपल्याला. इथे आता कोणाला शहाणपणा शिकवायचा नाही, सांगायचं आणि सोडून द्यायचा. भारत आणि इस्रायलमध्ये एवढा जवळीक संबंध आहे, तर ह्या गोष्टी आपण असं काय नाही बनवत जे इस्रायलला नको. दोन्ही देशाचे आभार मानतो, आणि इकडचे प्रधानमंत्री श्री बेंजामिन नेतन्याहू साहेब आणि आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, म्हणजे खरोखर ही माणसं, म्हणजे यांनी मैत्री फार घट्ट आहे. जसं झालं त्या मुली उठल्या आणि आत धावल्या, आम्ही दार बंद केलं, आणि जो ब्लास्ट झाला त्याच्याने आमचं आयुष्य बदललं फार. म्हणजे 50 मीटरवरती तो बॉम्ब पडला, पण जो धमाका झाला तो असा झाला की आम्हाला वाटलं की आम्ही गेलो, आणि आम्ही चौघांनी एक दुसऱ्याला बघितलं की आम्ही वाटलं हा शेवटचा बघतोय दुसऱ्याला. आजपर्यंत 6 महिने झाले आम्ही कोणी चौघं एकही नीट झोपत नाही रात्रीचा. Moving to Israel almost broke my family, but 5 years later, we are closer than ever. Namaskar, shalom and welcome. My name is Ravital Moses, aka Moses in Israel, your favorite Indian Jew, born and raised in India and now living in Israel. And my goal is to bridge India and Israel one video at a time. And today, this is a special Moses family episode with my father, the one and only Mr. Mayer Moses. आणि आज आपण संभाषण करणार आहोत मराठीत. Technically, probably a little bit of English, a little bit of Marathi, but we decided to do a mix because this is our natural way of conversation. So Dad, कसं वाटतंय तुम्हाला? जरा भीती पण वाटते, आणि सोबत आहेस तर बरंही वाटतंय. मला आठवतंय, आय थिंक अराउंड 4 or 3 years ago आपण एक व्हिडिओ केलेलं, बरोबर. Who Knows Me Better with you and Mom. बरोबर. I don't remember who the winner was. मी It was you? or it was same. It was the same, something like that. I think it was a tie. बरोबर. आणि I think we did another video on Maharashtra Divas. बरोबर. I think a couple of months ago, right? आणि आता this is like an official episode with my father. आणि खूप प्रश्न आहेत, स्पेशली आपले जे भारतीय बंधू आणि भगिनी जे बघतायत आपल्याला. You know, when you make Aliyah, Aliyah is a concept where Jews from all around the world living in the diaspora, जे बाहेर राहतात, ते डिसाईड करतात इस्रायल स्थलांतर करायला आणि स्टार्ट फ्रॉम स्क्रॅच. बरोबर. As somebody who was in your early 50s, why would you even decide, you know, सगळं आपलं लाईफ अप्रूट करून इथे यावं आणि इथे स्टार्ट फ्रॉम स्क्रॅच? लाईक why would you do that? सर्वात प्रथम नमस्कार बघणाऱ्यांना, प्रेक्षकांना, माझ्या मुलीला आणि जे कोण लाईव्ह बघतायत मला. इस्रायलला, बरोबर, प्रश्न जरा कठीण पण आहे जरा. साधारण येण्याच्या आधी माझी म्हणतं की दैवी इच्छा की मला इस्रायलला जायचं आहे. असं काय, इंडिया हा एक असा देश आहे जिथून आम्हाला कधीच पळावं लागलं नाही किंवा मला हकलले गेलो नाही. इट्स वन कंट्री विच वी नेवर एक्सपिरियन्स अँटीसेमिटिझम, म्हणजे ज्यूजबद्दल कधीच, त्यांच्या विरुद्ध कधी असं काही झालं नाही. ती एक इच्छा होती, पण ती इच्छा अशी तयार होता होता साधारण 2-3 वर्ष गेली. मग मी माझ्या श्रीमतीजींना सांगितलं की असं असं आहे, विचार आला आहे मनामध्ये वगैरे, करूया. मग ती म्हणली ठीक आहे, मग आपण जाऊया. आणि पण आता मला मुलींना सांगायला हवं की असं असं आहे. मग मुलींना सांगितल्यावर आधी त्यांचा नकार होता की आम्ही काही जाणार नाही, काय नाही वगैरे. मग त्यांच्याशी बोलणं झालं वगैरे. मग मुलीला पण बाहेर जायचं होतं शिकायला. मग कोणत्या मुलीला? तुम्हाला 2 मुली आहेत. येस, मोठ्या मुलीला. तिला बाहेर शिकण्याची इच्छा होती, आणि तिने प्रयत्नसुद्धा केलं अमेरिकाला वगैरे जाण्याचं, पण तिला हव्या त्या युनिव्हर्सिटीज मिळाल्या नाही वगैरे. मग आम्ही सांगितलं की इस्रायलमध्ये प्रयत्न करूया, जाऊन बघूया वगैरे. मग हळूहळू ती तयार झाली, मग धाकटीला तयार केली. आणि दुसरा एक मुद्दा म्हणजे आमचा जो समाज आहे तो असा कमी होत चालला होता, म्हणजे अजूनही कमी होत चालला आहे तो. म्हणजे एका वेळेला साधारण स्वातंत्र्याच्या वेळेला, त्याच्यानंतरही काय काळातच 35-40-50 हजारापर्यंतची मंडळी होती, पण ती कमी होता आता जवळजवळ 4-5 हजारावर आलेली आहे. आणि मग असं वाटायला लागलं की मग आमचे आईबाबा गेले, मग माझे सासूबाई गेले, मग आमची मोठी जशी मंडळी पण जावे लागली, तर आम्हाला थोडं एकटं वाटायला लागलं. मग आम्ही थोडासा विचार केला की नाही, आता आपण पडतोय आणि आपल्याला हे आपले समाज हवा आपल्याला थोडंसं. आणि दुसरं म्हणजे जसं प्रत्येक आईवडिलांना वाटेल तसं आम्हालाही वाटायचं की आमच्या मुलींनीही समाजामध्येच लग्न करावं. आणि इस्रायलला आल्यावर साहजिक आहे की
भारतीय ज्यू समाजाची मुलं मिळतील नाही, पण ज्यूइश मिळतील. ती म्हणजे मग अमेरिकेचे असतील, इंग्लंडचे असतील, ऑस्ट्रेलियाचे असतील, असे साधारण म्हणजे हे स्वाभाविक आहे. आणि तो सगळं एकत्र जुळून आणल्यानंतर मग आम्ही विचार केला आणि मग प्रोसेस सुरू केला, म्हणजे तो प्रवास. आणि ते करता करता तरी 13 महिने लागले आम्हाला, म्हणजे आम्हाला पहिली ॲप्लिकेशन टाकायला आणि इस्रायलला येण्याकरता. आणि मग आम्ही आलो इथे. असं आम्ही इस्रायलमध्ये आमचं स्थलांतर झालं. माझ्याकडनं तर नक्कीच रेझिस्टन्स होतं, कारण मला जायचं होतं अमेरिकेला. द अमेरिकन ड्रीम जे आपल्याला जगभर दे ट्राय अँड सेल दॅट टू अस, विच इज इन अ वे गुड, कारण आपली जी इंडियन डायस्पोरा आहे द युनायटेड स्टेट्समध्ये, दे आर डुईंग व्हेरी वेल फॉर देमसेल्व्स. दे वर्क व्हेरी हार्ड आणि ऑल्सो कीप देअर कल्चर. तर ते बघता बघता आपल्याला पण वाटतं, की मला पण वाटलं की आपण तिथे जावं. आणि प्लस तिथे ज्यूइश कम्युनिटी पण आहे द US मध्ये. तर इस्रायलमध्ये नवरा शोधायला यायचं म्हणजे मला जरा पटलं नाही आधी. वन ऑफ द मेनी रिझन्स ॲक्च्युली. पण आय सेड की बघूयात. आय वॉज 25 ॲट द टाईम. लाईक पीपल से, इन युअर 20s यू नीड टू एक्सपेरिमेंट. यू विल फेल, पण ॲटलिस्ट you will try and test and you will know what is for you and what is not for you. तर आपण आलो इथे. Now as Indians, we are not just Indians, right? We are like Indian Jews, very specific. कारण I had a Jewish upbringing and an Indian upbringing, right? In many ways, we are still very desi. Yes. Okay? So as somebody, now you're in your late 50s, correct? Yes. How old are you now? 57. 57. ओके, मजाल चव. सुदर्भा, म्हणजे धन्यवाद. करेक्ट. पण जेव्हा म्हणजे वयस्कर माणसांना, आय एम नॉट कॉलिंग यू वयस्कर, यू आर व्हेरी यंग, बट इन जनरल आय एम सेईंग द ओल्डर यू गेट, द डिफिकल्ट इट गेट्स टू काइंड ऑफ एक्सेप्ट अँड अडॅप्ट टू अ कल्चर. हाऊ डिड यू मॅनेज टू अडॅप्ट द इजरायली कल्चर? दॅट्स माय नंबर वन क्वेश्चन. बट बिफोर दॅट, आय रिमेंबर ॲज मोझेस फॅमिली, वी ट्राय अँड स्टे इन टच विथ आर फॅमिली, कुठेही असो, बरोबर, भारतात असो की इस्रायलमध्ये असो. आय रिमेंबर एव्हरी शबात डॅड विल पिकअप हिज फोन आणि कॉल ऑल हिज कझिन्स जस्ट टू मेक शुअर की ही इज कीपिंग इन टच. सो हाऊ डू यू ट्राय अँड कीप इन टच विथ युअर इंडियन रूट्स अँड इंडियन फॅमिली? म्हणजे इथे आल्यावर आता? इथे आल्यावर ओके, साहजिक आहे. जसं तू सांगितलंस तसं फोन करा. आता म्हणजे आभारी आहोत की यूट्यूबमुळे आपल्याला बोलता येतं, मेसेंजर होतं वगैरे, बरीच साधनं आहेत आता उपलब्ध. त्यांना बोलतो, फोन करतो, त्यांच्याशी बोलणं होतं वगैरे. वर्षात जमलं तर एखाद वेळेस जाऊनसुद्धा येतो इंडियाला. आम्ही पण प्रवास करतो, जातो, वेळ घालवतो, आपलं घर आहे तिथे. तर आपण नातेवाईकांना भेटतो, मित्रमंडळी आहेत, आमचे बालमित्र, शाळेतली मंडळी, कॉलेजमधली, कामावरची, अशी शेजार पाजार आहे, धर्म आपले, सणावारी जातो. तर हे तिथे गेल्यावर आहे. इथे असल्यावरती मग पिक्चर बघा, यूट्यूब बघा. कनेक्शन म्हटलं की महाराष्ट्राची हास्यजत्रा आम्ही प्रथम बघतो, चला हवा येऊ द्या, इंडियन आयडल बघतो, हिंदी पिक्चर बघतो इथे. आमच्या श्रीमतीजी की आमच्या घरी देसी जेवणच तयार होतं, वरण भात, पोळी भाजी असे सगळे. आणि इथे इंडियन रेस्टॉरंट्स आहेत, तिथे जातो, तिथे व्हिजिट करतो. त्याच्यानंतर इथे काही दुकानं आहेत, तिथे आम्हाला काय इंडियन वस्तू मिळतात ते घेतो. सणासुदी असं काय असेल तर. आणि अशीच साधनं आहे ज्याच्याने आम्ही म्हणजे कनेक्शन ठेवायचा प्रयत्न करतो. आणि इथे आपला समाज आहे, त्यांच्याकडे जाणं, काय लग्न कार्य असेल तिथे गेलं असं वाटतं अरे भारतामध्ये आलो, कारण आपण आपली भाषा बोलतो, तिथे मराठी बोलतो. घरामध्ये आम्ही मराठीच बोलतो. आणि आपल्या इथे काय माणसं कामाला वगैरे आली त्यांच्याबरोबर आम्ही हिंदीमध्ये बोलतो. काही थोडेसे शब्द गुजरातीचे किंवा साऊथ इंडियनचे काय भाषेतले असेल ते गंमत म्हणून बोलतो. तर थोडा आपुलकीपणा म्हणजे आपलेपणा असा जपून ठेवायचा प्रयत्न करतो असा. आणि दॅट इज हाऊ वी आर कनेक्टेड. म्हणजे मी हाही प्रयत्न आहेत त्याचे. करेक्ट. पण आपलं कल्चर जे आहे, भारताचं कल्चर, ते इस्रायलचं जे कल्चर आहे ते सिमिलर पण आहे आणि डिफरंट पण आहे. बरोबर. आपल्याला, मला तरी सुरुवातीला खूप त्रास झाला, कारण जे आपले फंडामेंटल व्हॅल्यूज किंवा कल्चर आहे ते थोडेसे वेगळे आहेत. तर तुम्हाला काय वेगळं वाटलं या कल्चरबद्दल? आणि प्लीज टॉक अबाउट द गुड, बॅड अँड द अगली. चॅलेंज तर नक्कीच आहे, नक्कीच आहे. आणि ते पण ह्या वयात, म्हणजे आम्ही 50 नंतर आलो. कोणाला यायचं असेल त्यांनी थोडं लवकर यावं. पण म्हणजे बरंचसं साम्य पण आहे, थोडं वेगळं पण आहे. वेगळं म्हणजे असं की पहिली म्हणजे भाषा, खाणं इकडचं, त्याच्यानंतर परिस्थिती, म्हणजे बोलतो ना जिओ पॉलिटिकल परिस्थिती आहे तिथे. तुम्हाला इंडियामध्ये फक्त दिवाळीचे फटाके ऐकू येतात, इथे खरेचे फटाके ऐकू येतात. आणि आम्ही
त्याचा अनुभव घेतला बऱ्यापैकी, पुढे बोलूच आपण त्याच्यावर. त्याच्यानंतर इथे साधारण माणसं आहेत ना, ती तुम्हाला अशी उद्धट वाटतात, ती सरळ बोलतात तुमच्याबरोबर. तर आपण म्हणजे अशा देशातनं आलो जिथे आपण नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून सर, मॅडम. सर मॅडमचा कल्चर नव्हे इथे, इथे अजिबात नाही आहे. नावाने हाक मारतात तुम्हाला, अगदी सासू सासऱ्याला सुद्धा नावाने हाक मारतात, आणि साहेब असेल त्याला पण नावाने, आणि आपल्या खाली असेल त्याला पण नावाने. आणि त्याच्यानंतर खाणं म्हणजे आपल्याला आता भारतामधनं थोडासा मसालेदार खाण्याची सवय आहे, म्हणजे लाईक स्पायसी फूड. आणि इथे मिळतं तुम्हाला, पण ब्लँड फूड आहे, कारण कॉन्टिनेंटल फूड आहे. त्याच्यामुळे मसाले वगैरे वापरतात खरे कमी. तुम्हाला तिखट हवं असेल तर आणून देतात तुम्हाला, पण ते आपल्या मसाल्याची चव आणि ह्याच्यामध्ये थोडा फरक आहे. त्याच्यानंतर ही हायटेक देश आहे बराचसा, म्हणजे सगळं असं टेक्नॉलॉजी आली पाहिजे तुम्हाला. आता आम्ही कधी आम्हाला जमत नाही, मग मुलींना विचारतो का हे दाखवा ते दाखवा. इथे बस पास पण तुम्हाला सगळं तिकीट द्यायला कंडक्टर वगैरे नाही आहे, तुम्हीच करावं लागतं. इथे त्या सगळ्यासाठी ऍप्लिकेशन यूज Application डाउनलोड use करा, तुम्ही शिका. Correct. म्हणजे तसं युजर एक्सपिरियन्स इट इज क्वाईट इझी, पण फॉर समबडी हु इज इन देअर 50s थोडंसं चॅलेंजिंग होणारच तुम्हाला, Yes, कारण यू डिडंट रिली ग्रो अप विथ टेक्नॉलॉजी इन युअर हँड. बरोबर. आणि सर्वात मोठे म्हणजे इथे घरकामाला बाई नाही हो. ते म्हणजे आता बशा आणि भांडी धुवून आता माझा चेहरा दिसायला लागला आहे त्याचे एवढे केले. सवय लावली मम्मीने. हो, मम्मीने, हिच्या आईने म्हणजे आम्हाला सगळं घरकामाची सवय लावली आणि थोडंसं जेवण करण्याची सवय लावली. असं आहे, स्वतःहून करावं लागतं. आणि तसं महागडं देश आहे, म्हणजे तिथे महागाई आहे, कारण डिफेन्स बेस्ड आहे, त्याचा खर्च होतो, टेक्नॉलॉजी आहे. इथे उगतं फक्त भाज्या, फळं आणि काही गोष्टी कामे. ही हायटेक कंट्री आहे, त्याच्यामुळे टेक्नॉलॉजीवर बरंच जोर आहे त्यांचा. त्याच्यामुळे तुम्हाला भाज्या म्हणजे फळं, रसरशीत फळं अगदी फार छान छान, पण ते तर चिकू आणि तुम्हाला फणस मिळत नाही, ते करवंद, जांभळं मिळत नाही तुम्हाला. त्याच्यानंतर नारळ पाणी नाही, अशा गोष्टी आहे. तर बरंचसं चुकल्यासारखं होतं ह्या गोष्टीमुळे. आणि स्वतः हाताने सगळं करावं लागतं तिथे. आणि जसं म्हटलं की महागडा देश आहे, तर महागाई आहे, कारण त्याला कारण आहे त्याला. पण तशी पगारं पण आहेत त्यांची, तशी सवलती पण आहेत. म्हणजे आला आणि तुम्हाला सगळं असं भारतासारखं असं नाही, तुम्हाला सवय लावून घ्यावी लागते. आणि हळूहळू सवय झाली, मुलं सोबत असल्यामुळे मग तुम्हाला थोडंसं सोपं जातं तसं. असं थंडी आहे इथे भरपूर, फारच थंडी. हां, फारच थंडी आहे. आता पण आम्ही जॅकेट घातले होते, पण पाऊस पडतो इथे. आणि ह्या देशामध्ये हिरवळ आणि झाडं वगैरे, एवढी झाडं पानं, म्हणजे आम्हाला काय मित्रमंडळींनी विचारलं की जे म्हणजे खाडी देश आहेत, म्हणजे मिडल ईस्टमधल्या कंट्रीज आहेत, की इस्रायल पण तसंच आहे का जिथे. तेव्हा आम्ही म्हणालो की नाही, इथे फक्त इट्स नॉट अ कॉन्क्रीट जंगल, इथे झाडं, फुलं, बागा, म्हणजे प्रत्येकी, म्हणजे हा देश एक देश आहे जिथे झाडांचा म्हणजे वाढदिवस साजरा होतो. तुम्ही कोणाच्या स्मरणार्थ म्हणा, कोणाच्या वाढदिवसाला झाडं लावा. दिस इज द ओनली कंट्री वेअर इट इज वॉटर सरप्लस आणि ट्री सरप्लस. त्याच्यामुळे तसं आहे, आणि तुम्हाला तसं त्याच्यावर वाहत जावं लागतं, म्हणजे असं. घराची येते का आठवण? हा, येते, तर घराची आठवण येते. ज्याला आपण म्हणतो होम सिकनेस, हाऊ डू यू कॉम्बॅट दॅट होम सिकनेस? कारण आपण इथे मजा करायला नाही आलो, आपण इथे राहायला आलोय. बरोबर. करेक्ट. आपण आपलं सगळं जीवन वगैरे सोडून इथे स्थलांतर करायला आलो, करून झालंय आपलं, पण असं तरी वाटतंय की खूप काय करायचंय. जी आपल्याला जे काय म्हणतात, ते स्टार्टिंग पॉईंट जे इंडियामध्ये होतं ते इथे नाहीये. इट्स लाईक यू मूव्ह बॅक अ फ्यू स्टेप्स. बरोबर. तर ते हाऊ डू यू मॅनेज युअर होम सिकनेस? तसंच सांगितलं तसं थोडा, म्हणजे कधी एकटेपणा जाणवतो आपल्याला. एक तर इथे शेजार धर्म कोण आहे कळत नाही आपल्याला. तो फक्त प्रसंग आम्हाला 2021मध्ये आला, ज्या वेळेला प्रथम आम्ही इथं आल्यावर 10 दिवस जी गाझाची लढाई झाली, तेव्हा सगळे आम्ही ते बंकरला जाण्याकरता, त्या बिल्डिंगमध्ये घरात नव्हतं बंकर, आता आहे आमच्याकडे. तेव्हा त्यावेळेला बाहेर आलो, तेव्हा कळलं की अरे इथे या शेजारी ह्या घरात हे राहतात असा. तसा तुम्हाला त्रास नसतो कोणाला, जो तो आपल्यामध्ये असे आपल्यातच राहतात. तुम्हाला कोणाच्याही घरी असं उठसूट जाता येत नाही तिथे. अरे मग काका मी येतो, मावशी मी आलो, असं काय नाही. तुम्हाला फोन करूनच जावं लागतं. तुम्हालाही जावं लागतं, आणि तेही तुमच्याकडे येताना फोन करून विचारतात. आणि थोडासा कंटाळा येतो कधी असं वाटतं की आता सकाळी जसं थोडंसं पावसाळा आता सुरू झाला, इथे थंडी आणि पाऊस एकत्र पडतो, त्यामुळे तुम्हाला थोडासा असा वाटला की याचा मूड येतो वगैरे, आता भजी करून खावी. आता भजी मागवता येत नाही तुम्हाला कुठून, त्यामुळे तुम्हाला आमच्या श्रीमतीची भजी केलं तर संध्याकाळी भजीचा बेत असला तर भजी, कांदा भजी, बटाटा भजी, आपला गरम चहा किंवा कॉफी वगैरे असा. पण मग पिक्चर बघतो. इथे एक गृहस्थ आहेत, ते पिक्चर आणतात, हिंदी पिक्चर.
मागे एक फिल्म फेस्टिवल झालं, रवितालनी चांगलं कव्हर केलं त्याला. तर असे फिल्म फेस्टिवल होतात. एम्बेसीमधनं भारताचे दूतावास आहेत, त्यांचं एक इंडियन कल्चरल सेंटर आहे. तर तिथे बरेचसे प्रोग्रॅम होतात. मराठी दिवस, हिंदी दिवस, भाषीय दिवस. आता मध्ये योगाचं बरंच आमच्या इथे आहे. योगा दिवस साजरा होतो त्याच्यानं मोदीजींनी जे सुरुवात केली त्याच्यामुळे. आणि म्हणजे आम्हाला अशी संधी मिळाली की आम्ही आधी त्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करतो. मग लग्न कार्य असतील, नामकरण असेल किंवा कोणाची घरभरणी असेल वगैरे असं काय असेल तर आम्ही जातो, त्याला प्रयत्न करतो पोचण्याचा. अशी आम्ही त्याची भर करायला बघतो. म्हणजे जी पोकळी निर्माण झाली, जो होमसिकनेस ज्याला म्हणतो, मग त्याला असे काहीतरी कारण, मग किंवा आम्हाला आज ह्याला मूड झाला चला इंडियन रेस्टॉरंटला जाऊ, किंवा आमच्या मुलींच्या मैत्रिणी की आमच्या चला घरी या संध्याकाळी काहीतरी आपलं. आणि इथे एक चांगलं आहे की जर कोण येणार असेल की आपण कोणाकडे जाणार असेल तर असं कोणतरी ऐता येत नाही, जो कोण काहीतरी घेऊन येतो म्हणजे तयार करून, असं म्हणजे पॉट पार्टीसारखी अशी. तर अशा गोष्टी आहेत. आणि पॉटलक म्हणून करतात पॉटलक इथे म्हणून जसं करतो mostly. आपण त्याला. हां, कोण डेझर्ट आणणार, कोणी बरोबर. कोणतरी कोण वाईन आणेल. मिठाई घेऊन येतो, कोण मध्ये कोणी मग ते समोसे करतात, वडे करतात, गुलाबजाम करतात, मिठाई करतात वगैरे, कोण पुरणपोळ्या करतात वगैरे, सण साजरे होतात. तर असं आहे म्हणजे. आणि ती पोकळी जशी सांगितलं तसं भरून काढण्याचा आम्ही बरेच प्रयत्न करतो. आणि अगदीच कंटाळाला आता फारच नाही झालं की चला एक भारताला एक फेरफटका मारून येऊ. आपण प्रयत्न करतो एकदा तरी वर्षातनं किंवा एकदा 2 वर्षातनं हो, जाऊन यावं म्हणून. हो. किंवा सुरुवातीला जमलं नाही 2 वर्ष कोविडमुळे जमलं जाता आलं नाही आणि मध्ये लढाईमुळे, पण जातो आणि माणसं आपली वाट बघतात तिथे. लास्ट इयर मी कोणाला तरी भेटले होते आणि तिला आपलं जेवण खूप आवडतं, आपलं कल्चर पण खूप आवडतं. तर तिचं एक स्टुडिओ आहे. मी इंस्टाग्रामवर खूप प्रमोट करते. मम्मी माझी शी इज लाईक द मेन शेफ, आणि जी ती ओनर आहे शी इज लाईक द सू शेफ. आणि ऑफकोर्स बाबा पण जातात ॲज लाईक अनदर सू शेफ टू हेल्प हर. ही ॲक्च्युली मेक्स द लस्सी करायला शिकलो. तर आम्ही काय करतो, दॅट वन डे वी कुक आणि एक आम्ही इंडियन डिनर करतो फॉर अबाउट 12 to 16 people. These could be Israelis, could be Jews from the diaspora जे टूरवर आले आहेत ॲज टुरिस्ट. ते मग येतात आणि आपण मग ऑलमोस्ट फॉर 3 hours. म्हणजे फार सुंदर प्रसंग मी सांगतो थोडक्यात तुम्हाला गंमत. ह्या आमच्या लेकमुळेच तिची मैत्रीण आहे जिचा एक स्टुडिओ असं तिने सांगितलं. तिथे असं आहे की आपण भारताचं काहीतरी पक्वानं वगैरे तयार करूया. मग तिने आमच्या श्रीमती ग्रेसबाईंची मदत घेतली. मग मोठी धाकटी सगळे मित्रमंडळी, आणि साधारण 15 ते 20 माणसांकरता ती तयारी असते. म्हणजे अशी की जेवण तयार मग समोसा त्याच्यात, लस्सी, हल्लीच दही बटाटा पुरी केली आणि टेबल आणि ते नुसतं आम्ही नाही का, काही पूर्वतयारी करतो आणि काही ती मंडळी आल्यावर जसं बटाटा खीस करायचा, त्याच्यानंतर मिक्स करायचं, तळायचे समोसे वगैरे, म्हणजे तो त्यांना म्हणजे अनुभव घेण्याकरता आणि त्याला बरं वाटतं. आणि मग फुलांनी ते डेकोरेशन करते, पंत्या आम्ही दिवे लावतो, मातीचे पंत्या वगैरे. आणि त्यानंतर भारतीय ज्यूइश आणि भारताने आपल्याला कसं वागवलं ह्या संस्कृतीबद्दल आम्ही सांगतो. रविताल सांगते, आम्ही सांगतो. आणि भारताबद्दल आपले काही डान्स वगैरे असे तेही क्लासेस तिथे होतात थोडा. तर असा आम्ही हा कल्चर, भारताची संस्कृती पुढे नेण्याचा वारसा जो आमच्या मुलांकडे आहे तो आम्ही असा प्रयत्न करतो आणि तो बऱ्यापैकी सक्सेसफुल झालेला आहे. आणि नेहमी लोक विचारतात तुमचं नेक्स्ट इव्हेंट कधी असणार आहे, आम्हाला प्लीज सांगा, कारण आमचे तिकीट फटाफट जातात, सोल्ड आउट होतात ना 20 माणसं. ते म्हणतात की आता वाढवा. ती म्हणजे तिची मैत्रीण आहे, ती म्हणते की मी प्रयत्न करते 20च्या जागी 25, पण होऊ शकतं आपल्याला. आय थिंक वी नीड मोर हँड्स ऑन टेक, एस्पेशली फॉर कुकिंग, कारण मम्मी कुक्स फॉर अबाउट से 12 to 16 people, बट इट इज डुएबल. एवढं जेवण मी कधीच केलं नव्हतं म्हणजे. हां, लस्सी करायला शिकलो मी, बटाटे सोलतो, कोथमीर, मिरची नाही, कांदा नाही कापत मी, पण गंमत असते फार बरं वाटतं ते. ओके, लेट्स टॉक अबाउट युअर पेरेंटिंग स्टाईल. ओके, आमचं अपब्रिंगिंग, स्पेशली माझं, कारण 25 years ऑफ माय लाईफ मी तिथे काढलेत आणि देन आय मूव्ड हिअर. तर मला अनुभवलं आणि माझ्या बहिणीला पण, बट आमच्यामध्ये 8.5 years, करेक्ट, 8 वर्षाचा फरक आहे. पण तुमचा पेरेंटिंग स्टाईल कसं बदललंय ते तुम्ही मला सांगा, गंमतच आहे विथ एक्झाम्पल्स. कुठलेही भारतीय पालक ते म्हणजे नाही असं थोपायचा प्रयत्न नाही करत. मी लोड बोलतो ना, मुलांना ती लोड करायचं, तसं ती सवय ना, बेसिकली तसं नसतं मनात. पण आपल्या मुलांनी असं केलं, कॉम्पिटिटिव्ह राहिलं पाहिजे, शिकलं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, म्हणजे मागे जसं की थोडंसं मागेच असतो आपण तसं बघायला गेलं तर. हे केलं का नाही आणि कम्पेअर करतो थोडं आपण, म्हणजे
स्पर्धा असते एक तऱ्हेची. ते सगळं करत होतो आम्ही तिथे, मान्य करतो मी. आणि ते मुलांना आवडत नाही तसं. आम्ही चालून घेतलं म्हणजे आमच्या आईवडिलांचं, पण नाही, ही मुलं तशी जनरेशन इज डिफरंट. इथे आल्यावर ते चित्र बदललं. इथे आम्ही पाहिलं की मुलं लहानपणापासून स्वावलंबी होतात, म्हणजे स्वतःहून सगळं करतात. आणि मेन त्याची तयारी अशी आहे की त्यांना डिफेन्सला जायचं असतं, बंदूक उचलायची असते, संरक्षण करायचं असतं. त्यामुळे ते, कारण पालकही ते त्याच्यातनं गेलेले असतात. त्यांचे आजोबा आजी पण आधीच्या जे पूर्वीचे जनरेशन होते त्यांनी केले, पिढ्यांनी जे केलं. त्यामुळे आताची पिढी जर पाहिली, माझ्या मुलींचं मी सांगितलं तर ही आली तेव्हा ती प्रोफेशनल होती, पण तिने स्वतःची लाईन आखून ती स्वतः करायला लागली. जे काय करते ते आता स्वतःच्या हिमतीवर तिने केले. आणि दुसरी होती, तिने 11वी-12वी, म्हणजे जी आपली 10वी-12वी असते, इथे 11वी-12वी. त्यानंतर ती सोल्जर झाली स्वतःहून आणि स्वतःच करतात. तर मी पाहिलं. त्यामुळे इथे आता कोणाला शहाणपणा शिकवायचा नाही, सांगायचं आणि सोडून द्यायचं. आपण ऑफकोर्स आता भारतीय पालक आहोत, तर ते आपल्या DNA मध्ये आहे. त्यामुळे आपण त्यांना सांगतो, पण जे खिटखिट नाही, म्हणजे कानाची जशी टाकळी लागली तसं नाही. सांगायचं, काम करायचं, पटलं तर घे, नाही तर सोडून दे. आणि आता आम्ही असं झालो की तुम्ही आम्हालाही सांगू नका. आमचं Correct. म्हणजे आता आम्हाला तेही बरं वाटतं की नाही, आम्हाला म्हणजे सगळं सांग, म्हणजे आई हे झालं, बाबा ते झालं, कानाशी लागते ना, म्हणजे अशी मुलगी कशी सासू किंवा नणंद अशी, तसं नाही, सगळं वेगळं. आणि मुलं इथे स्वावलंबी आहे, म्हणजे स्वतःहून सगळं करतात. 18 झाली का साधारण ते वेगळीच होतात, बाहेर पडतात, कारण आर्मीमध्ये असतात. मग ते मुलं मुली एका दुसऱ्याला निवडतात वगैरे, ते सगळं म्हणजे ते आहे ते सगळं पुढे. पण आता ना आम्ही मुलींना जसं जे भारतात होतं इकडे, आणि करायचं नाही तसं, अजिबात करायचं नाही. आपण भारतीय संस्कृती किंवा याच्यातनं बोलतो खरं, पण नॉट एनिमोर. म्हणजे आय सी ग्लिम्सेस थोड्याफार. लाईक फॉर एक्झाम्पल, आय नो की मी आणि माझी बहीण वी आर व्हेरी इंडिपेंडंट, पण तरी पण आमचे काय मेजर लाईफ डिसिजन्स असतील, विल ऑलवेज रन इट बाय यू. आम्ही विचारतात. येतो, कारण मी आता सेपरेट राहते, बरोबर. राईट. इकडचं कल्चर आहे, वन्स यू टर्न 18, वन यू गो टू द आर्मी, तुम्ही मग वेगळे. सेपरेट राहता, वेगळे राहता. बिकॉज देन यू लर्न टू, तुम्ही घर कसं चालवायचं, Yes, yes, तुमचे yes. स्वतःचे सगळ्या जबाबदाऱ्या. ग्रॉसरीज करा, तुमचे बिल्स भरा, तुम्ही स्वतःहून करता. तर ते आय वॉन्टेड टू डू ऑन माय ओन. नवऱ्यावर कशाला अवलंबून डिपेंडेंट? राहा, अवलंबून राहा. वाय टू बी डिपेंडेंट ऑन एनीबडी फॉर दॅट मॅटर, बरोबर. इन्क्लुडिंग पेरेंट्स ऑर सिबलिंग ऑर फ्युचर हजबंड. हे सगळं आय थिंक हे बेसिक सगळं यायला हवं, कोणालाही, डझंट मॅटर, मॅन, वुमन, हुएवर. वेन आय टेक मेजर लाईफ डिसिजन्स, मी येते तुमच्याकडे, आय ऑलवेज हॅव अ कॉन्व्हर्सेशन. दे विल गिव्ह त्यांचं जे इनपुट आहे, त्यांचे जे विचार आहेत, दे विल टेल मी. ॲट द एंड ऑफ द डे माझंच डिसिजन असतं, बट आय विल ऑलवेज रन इट बाय यू. कारण आय थिंक ही जरा सांगते, दुसरी जरा कमी सांगते, असं आहे ते. इट डिपेंड्स, कारण ऑल्सो वयाचा डिफरन्स आहे, आणि हो. जनरेशन, आय एम अ मिलेनियल, ती जेनझी आहे, बरोबर. त्यांचं अप्रोच टू लाईफ फारच वेगळं आहे. पण ठीक आहे, दे हॅव मॅनेज्ड सो फार अँड इव्हेंच्युअली नाही, सगळं व्यवस्थित चाललंय. आणखीन एक गोष्ट मला सांगण्यासारखी वाटते. मी जेव्हा म्हटलं की जे स्वावलंबी म्हणजे इंडिपेंडेंट होतात, ते कशा लेवलला इंडिपेंडेंट होतात, की ज्या वेळेला ते म्हणजे पुढे मागे लग्न करायचा विचार केला, मुलं होतात वगैरे, तर इथे मी पाहिलं की जबाबदारी वाटून घेतात. म्हणजे असं नाही की ह्या बाईचंच काम आहे मुलाला बघायचं, जेवणच करायचं. नाही, बायका पण कामं करतात, नोकऱ्या करतात. मी इथे पाहिलं की पुरुषांचा रोल जास्त मोठा पाहिला मुलांना प्रॅममध्ये. इथे मुलांना कडेवर नाही नेता येत, तुम्हाला प्रॅममध्ये, त्या बाबा गाडीमध्येच ठेवलं पाहिजे. तर ते मुलं ते आधी असतं त्यांच्याकडे. हां, असं म्हणजे हातात नाही, पण आपल्याकडे असं ते हां, बेल्ट असं, बरोबर. आय डोंट नो व्हॉट ते इट इज कॉल्ड. हां, बेल्ट, बेबीचं ते बेबी बास्केट सारखं असं, म्हणजे हां, करेक्ट. ते करतात. पण अगदी डायपर बदलण्यापासून ते मुलांना शाळेत न्या, प्रोग्रामला न्या, स्विमिंगला न्या, क्लबला न्या, ह्याला सगळं पालक, म्हणजे मुलांचा त्याच्यात, म्हणजे आई वडिलांचाही तेवढाच वाटा असतो, आईचा पण असतो. मुलांना मग आजोबा आजी ते काय धावून तिथे राहत नाही, पण मग सुट्टी आहे जाऊन आजोबा आजी ते तसे, म्हणजे काय म्हणतात की नाती गोती जपून आहेत, म्हणजे ते बघतात. आणि वयस्कर झाल्यानंतर तुम्ही एकटे राहता, पण तुम्ही तब्येतीने चांगले राहिलात तर तुमची मुलं तुम्हाला भेटायला येतात, नातवंड येतात, असं. तर हे असं सगळं स्वावलंबी ह्यापर्यंत नेतात, म्हणजे त्याच्याकरता. आपण भारतातनं आल्यामुळे मला असं जाणवतं ऑलरेडी की ऑफकोर्स युअर मराठी इज बेटर दॅन माइन ॲट दिस पॉईंट. मी म्हणजे प्रयत्न करते, पण माझं बाबांसारखं असं उत्कृष्ट असं फ्लोमध्ये नाही आहे. मी असं अधूनमधून, माझे सगळे मिक्स आहेत माझ्या डोक्यात. विच ब्रिंग्स मी टू माय पॉईंट की आर यू स्केर्ड, तुम्हाला भीती वाटते की आपलं जे कल्चर आहे, स्पेशली मराठी, ज्यूइश, हे आपण सस्टेन नाही करू शकणार ओव्हर द जनरेशन्स? शिक्क्याच्या दोन्ही बाजू आहेत. आपली संस्कृती जपण्याकरता किंवा टिकवण्याकरता आपल्यालाही तेवढाच प्रयत्न केला पाहिजे. तर आता इथे आपण तर हल्ली आलोय. आता मी तुमच्याबरोबर मराठीत बोलतो, हिंदीमध्ये बोलतो, ज्या आधी इथे जे काम करणारे वगैरे आहेत, कामाला आलेत,
काही दुसऱ्या भाषेचे शब्द थोडी गंमत म्हणून. पण इथे जे आधीच्या लोकांनी जे स्थलांतर केलं, जे आले आधी इथे, त्यांनी तसे प्रामाणिक प्रयत्न करायला हवे होते. सांगतो गंमत, जशी पहिली पिढी आमच्या आईवडिलांची समजा पिढी असेल, तर त्यांनी त्यांच्या मुलांबरोबर मराठीत बोलणं झालं, कारण ती मुलं पण त्यावेळेला थोडीशी मोठी होती, काय मध्यमवर्गीय होती, तर तेवढं बोलणं झालं. कारण आम्ही मुळातले कोकणातले आहोत, म्हणजे कुलाबा जिल्हा, अलिबाग, पेण, पनवेल, केही इकडच्या आहोत. त्यामुळे ती भाषा आपोआप येतेच तुम्हाला. पण त्यांची जी मुलं आहेत ना, त्यांच्यावर मी त्यांना कधीच मराठीमध्ये किंवा हिंदी किंवा जसे आमच्याकडे बेने इस्रायल जे आम्ही आहोत, ते काही दिल्लीला होते तर ते हिंदी बोलतात. आमचे एक चुलत काका आहेत, ते हैदराबादचे होते, ते तेलुगू बोलतात. कोचीनमधले मल्याळी म्हणजे ज्यूज आहेत, ते म्हणजे कोचिनी ज्यूज आहेत, किंवा कलकत्त्याला काही ज्यूज होते तर ते बंगाली बोलत होते. पण पुढे मी जसं इथे बघतो की रशियन्स म्हणा, फ्रेंच म्हणा, दुसऱ्या भाषेतनं आलेले लोक, देशातनं आलेले, ते आपल्या मुलांबरोबर, नातवांबरोबर त्यांच्यामध्ये त्यांच्या भाषेत बोलतात. मी आपल्या लोकांना म्हणजे त्यांना जमत नाही, की लाज वाटते, की कमीपणा वाटतो, की ते प्रामाणिक प्रयत्न करत नाही, बरीच कारणं आहेत. पण मी ठरवलं आहे, माझ्या मिसेसनी पण ठरवलं आहे, मुलींना पण सांगितलं की तुम्ही आपले, कारण हीच आपली ओळख आहे. दिस इज आवर आयडेंटिटी. लँग्वेज, कल्चर इज आवर आयडेंटिटी. तुम्ही कुठं पण आहे, कारण इस्रायल देशच 100 देशात नाही, इट इज अ आयडेंटिटी क्रिएटेड फ्रॉम 100 कंट्रीज. सगळ्या देशातनं आले, म्हणजे खाणं म्हणा, आपली ओळख म्हणा, इट इज डिफरंट, डायव्हर्स आहे, ते मेल्टिंग पॉट आहे ते. त्याच्यामुळे आपल्याला ही भाषा टिकवला पाहिजे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आम्ही देशात आहोत, म्हणजे त्यामुळे आम्हाला त्याचा अभिमान आहे मराठीचा. आम्ही मराठी बोलतो आणि अगदी हक्काने आणि अगदी माझी भीती न बाळगता, ही माझी आयडेंटिटी आहे, म्हणजे माझी ओळख आहे, ती मी कायम ठेवणार, कायम स्वरूपी ठेवणार. ते लोकांना कधी कधी लाज वाटते कुर्ता, साडी वगैरे पण घालायला. पण आपण आपल्या इंडियन नाईट लाईफ बघितलंय, मम्मीला एस्पेशली, म्हणजे ती पूर्ण दिवस कुकिंग करत असते, बरोबर, पण झाल्यावर शी विल मेक एन एफर्ट की कुर्ता वगैरे घाला, आपलं टिकली घाला, आपले झुमके घाला, पैंजण असतं कधी, हो. अंगठ्या वेगळ्या. आणि मी पण प्रयत्न करत असते, आपले जे इव्हेंट्स असतात इंडियन, एस्पेशली ICCला किंवा इंडियन अम्बॅसेडरच्या घरी जर इन्व्हाइट असेल इंडिपेंडन्स डे साठी, रिपब्लिक डे साठी, तर दॅट इज वन डे आय थिंक एफर्ट. साडी आय अंडरस्टँड, ओके, ड्रेप करावं लागतं, नेसायला लागते, पण कुर्ता पायजामा इज बेअर मिनिमम. गंमतच वेगळी आहे तिची. आपण आता ऑलमोस्ट 6 वर्ष आपल्याला होतील. तुम्हाला कसं वाटतंय की आपलं फ्युचर ॲज अ फॅमिली, आर यू ऑप्टिमिस्टिक? काय वाटते तुम्हाला? हाऊ डू यू थिंक आवर फ्युचर विल बी इन इस्रायल? ऑप्टिमिस्टिक तर मी कायमचाच माझ्या लाईफमध्ये आहे, व्हेरी पॉझिटिव्ह थिंकिंग पर्सन. पण मध्ये काय होतं, तुम्ही जेव्हा येता नवीन, तर भाषा, जशी मी आधी सांगितलं की भाषा, संस्कृती सगळं वेगळं असल्यामुळे मग ही लढाई, त्याच्यामुळे तर मग आपण जसं इथे आलो आहे आणि तुम्हाला एकदम खेचून घेतं खाली, काहीतरी झालं, मग काय घडलं आमच्याबरोबर तेही सांगतो. 16 जून थोडंसं मागे जातो, थोडंसं हे सांगतो, जरा ह्याच्यात थोडक्यात सांगतो कॉन्टेक्स्टमध्ये, की आधी आलो तर कोविडनी वेठीस धरला आपल्याला, त्याच्यामुळे त्याच्यातनं निघालो बाहेर नाही निघतो तर मग थोडा त्याच्यामध्ये 2021 मे जूनमध्ये 10 दिवस गाझामधनं आम्हाला रॉकेट, आणि त्या टायमाला आम्ही अशदोदला राहत होतो. अशदोद म्हणजे तेल अवीवपासून दक्षिणेतलं एक शहर आहे, बंदर आहे तिथे मोठं, तर तिथे राहत होतो. आणि तिथे 10 दिवस आम्हाला मोठी धुमाकूळ घातली, त्याच्यामुळे आम्हाला ते पळावं लागलं, हे ते सगळं म्हणजे असं झालं. त्याच्यानंतर आम्ही आणखीन एक रमतगान म्हणून तिथे आलो राहायला, तिथे आणि तिथे असताना आम्हा हे 7 ऑक्टोबर 2023चं मोठी प्रक्रिया, जे गाझाचं प्रकरण झालं त्याच्याने थोडासा आम्हाला, कारण त्यावेळेला आमची धाकटी मुलगी इस्रायल डिफेन्स फोर्सेसमध्ये होती, म्हणजे सर्व्हिसला होती ती, वेगळं ट्रेनिंग आणि त्याच्यामध्ये होती ती. आणि माझी मोठी मुलगी रविताल पण तिथे होती, आम्ही सगळे, आणि थोडा डिस्टर्ब होतो, कामाचा थोडा घोळ झाला, हे ते सगळं, म्हणजे सगळा देशच त्याच्यात गुरफटले गेला. आणि त्याच्यानंतर आम्ही मग ठरवलं की आता हळूहळू आपल्याला काम, नोकरी, धंदा सोडण्याकरता आपल्याला जरा जवळ जाऊया, म्हणजे गाडीचा प्रवास, बसचा प्रवास आता नाही होत आपल्याला. म्हणून आम्ही तेल अवीवमध्ये शिफ्ट झालो आणि चांगल्या ठिकाणी राहत होतो. आधी फार आम्ही आनंदित होतो तिथे. आणि तिथे धुमाकूळ सुरू झालं, इराणचं आम्हाला क्षेपणास्त्र यायला सुरुवात झाली. आणि 16 तारखेला सकाळी 4 वाजता, आणि नशिबाने काय आलं की रविताल सुद्धा आमच्याकडेच होती आणि मुली बाहेर झोपल्या होत्या, म्हणजे बाहेरच्या खोलीमध्ये, ती बेडरूम होती धाकट्या मुलीची, आणि आमची आत होती जशी, ती स्ट्रॉंग रूम होती. आणि सकाळी 4 वाजता हा सायरन जेव्हा झाला, हा त्या पर्टिक्युलर बॉम्बच्या वेळेचा आमचा जो झाला, घातक जो हल्ला झाला, तो त्यावेळेला ती मुली जसं झाल्या त्या मुली उठल्या आणि आत धावल्या. आम्ही दार बंद केलं आणि जो ब्लास्ट झाला त्याच्याने आमचं आयुष्य बदललं फार. म्हणजे 50 मीटरवरती तो बॉम्ब पडला, पण जो धमाका झाला तो असा झाला की आम्हाला वाटलं की आम्ही गेलो, म्हणजे संपलो आमचं सगळं. आम्ही जेव्हा चौघे असे त्या खाटेवर बसलो होतो आणि तो त्या स्ट्रॉंग रूमचा दरवाजा आमच्या घर मालकाने, आमचे पण लक्षात नाही, तो लाकडाचा बसवला होता, तो तुटला त्याच्या
ह्याच्यातनं हिंजमधून निघाला आणि माझी धाकटी बसली तिच्या पाठीवर पडला आणि पाठीवर पडला, तिला पाठी लागला आणि मी धावून तिने उचलला आणि तो जाऊन ठेवला, मी पण पकडला आणि हे बघा मला हे कायम स्वरूपी घालावं लागतं इथे, कारण इथे इजा झाली मला. आणि तो बॉम्ब फुटायला, तो आवाज व्हायला, दरवाजा तुटायला, म्हणजे हा सीन तुम्ही पिक्चरमधला बघा. आणि आम्ही चौघांनी एक दुसऱ्याला बघितलं की आम्ही म्हटलं हा शेवटचा बघतोय दुसऱ्याला, एवढा जवळ. म्हणजे काळ आणि आमच्यामध्ये फक्त एक श्वासाचं अंतर होतं. तेच घडलं मला. मी सांगतो तर मला अंगावर काटा येतोय, मला थरकाप भरतोय बोलताना. पण आज मी देवाचे आभार मानतो. आपल्या वाडवडिलांचे मित्रमंडळी जे आपले शुभचिंतक आहेत त्यांचे मी आभार मानतो का त्यांनी कुठे प्रार्थना आमची कुठेतरी उभी राहिली आणि त्याच्यामुळे आम्ही आज आहोत जीवन. आणि त्याच्यानं सगळं बदललं, कारण त्याच्यानंतर जसं झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो तर आमच्या श्रीमतीने सांगितलं की बाहेर जाऊ नको, बिल्डिंग पडली असेल, हे झालं असेल, ते झालं असेल. आणि थोड्या वेळाने थोडंसं तिला वाटलं आधी की मिसाईल आपल्या बिल्डिंग मध्ये आपल्याच बिल्डिंग पडलं की आपल्या घर गेलं हो, असं वाटलं. घरात पडले जसं. म्हणून हळूहळू साधारण 15-20 मिनटं अर्धा तास झाला असेल हळू बाहेर. आणि बोललं कुठल्याही इलेक्ट्रिक फिटिंग वगैरे कशाला हात लावू नका. आणि आम्ही बाहेर आलो, मग रविताल आली आणि मग धाकटी आणि मग ग्रेस बिचारी एकदम हे झाली, साहजिक आहे. आणि बाहेर आलं पाहिलं तर सगळी धूळ माती वगैरे. आमची बिल्डिंग शाबूत होती पण दारा खिडक्या वगैरे सगळे, तुम्ही रवितालचा व्हिडिओ पहा, तुम्ही तिन्ही व्हिडिओ जो अगोदर केलेत त्याच्यामध्ये ते एक व्हिडिओमध्ये आहे, तू लिंक पण दे. आणि बाहेर आल्यावर सगळं उद्ध्वस्त झालेलं. आणि आम्हाला मग हळूहळू आवाज ऐकू आले का तुम्ही हिब्रूमध्ये बोयले माता बोयले, म्हणजे खाली या खाली या खाली या. कारण आत तरी कसे येणार कोण, कारण त्यांना पण माहित नाही बिल्डिंग काय झाले ते. पडणारे 100 वर्षापूर्वीची ती बिल्डिंग आहे, ती ऐतिहासिक बिल्डिंग आहे. पण ती बिल्डिंग ईश्वर कृपेने भक्कम उभी होती, पण दारं खिडक्या पाईप वगैरे सगळं गेलं होतं. आमचं सगळं सामान उद्ध्वस्त गेलं सगळं त्याच्यात. मग खाली आलो वगैरे आणि मग धावपळ सुरू झाली वगैरे. आणि मग तिथून जशी सुरुवात झाली मग आम्हाला आमच्या श्रीमती जे त्यांच्या हॉटेलने आम्हाला सोय केली. मग रविताल कुठे बिचारी धावत होती, आम्हाला काय कळत नव्हतं काय येतोय का जातोय आम्ही. फार म्हणजे दयनीय परिस्थिती होती. आणि नंतर आम्हाला मग हॉटेल देण्यात आलं. तिथे आम्ही हॉटेलमध्ये 2-2.5 महिने राहिलो. मग आम्ही एक जागा शोधली, मग तिथे मी भाड्याने पुन्हा राहायला आलो. ह्याच्यात 2 गोष्टी सांगायच्या अशा की थोडंसं वाईट ह्याचं वाटतं की आपले नातेवाईक मित्रमंडळी त्यांचे खूप फोन आले, पण इकडच्या आपल्या ज्या संस्था आहेत आमच्या, म्हणजे इंडियन बेनिझरायली संस्था, त्यांच्याकडनं कुठल्याही तरीची म्हणजे अशी म्हणजे मदत नाही, विचारणी नाही का ही माणसं काय झालं यांचा. म्हणजे मोठ्या मोठ्या संस्था उघडल्यात खऱ्या, म्हणजे ते आता ते कार्य करतात वगैरे दिसतात आम्हाला थोडे, पण त्यांचं मला वाटतं कर्तव्य होतं की त्यांनी आमची विचारपूस करायला हवी. मी पैशाची नाही म्हणत मी, पण काय तुम्हाला हवं आहे बाबा, आम्हाला दवाखान्यात नेण्यात आले, आम्हाला मानसिक त्रास झाला आहे आणि अजूनही होतोय. त्या दिवसापासून आजपर्यंत 6 महिने झाले आम्ही कोणी चौघं एकही नीट झोपत नाही रात्रीचा, कारण आम्हाला ते अजून आता गडगडता येतात तर आम्हाला तो भास होतो. एखादी ॲम्ब्युलन्स गेली, पोलीसची गाडी गेली तर असा भास होतो. तर ते आम्हाला म्हणजे ते थोडंसं नाराजी झाली मला या गोष्टीची, म्हणजे असताना वगैरे ते नाही. आणि दुसरं म्हणजे आम्हाला हॉटेल देण्यात आलं, पण लोकांची समज अरे तुम्हाला हॉटेल तर दिलं ना, तिथं असं झालं म्हणजे ते 3 वेळचं खायला वगैरे. पण मी हॉटेलमध्ये राहत होतो, पण जे माझ्या घर, कारण मी भाड्याचं घर होतं, तर त्या घर मालकाला मी माझा भाडा देत होतो, म्हणजे माझे पैसे जात होते, समजलं. असं नाही की मी फुकट राहत होतो, ही व्यवस्था. तर अशा गोष्टी बऱ्याचशा आहेत, खुलाशा आहेत. तर हा प्रवास आहे आणि ह्याच्यातनं आम्ही आता उभारतोय. आणि आता आम्हाला एकसारखं वाटतं की इंडियाला एक चक्कर मारलं पाहिजे, असं आठवणी येतात. पण काही मित्रमंडळी जेन्युनली आले, म्हणजे आम्हाला उभे राहिले असं नाही मी म्हणत, पण अजून करता आलं असतं. म्हणजे अजून म्हणजे एअरपोर्टला ज्या दिवशी आलो त्या दिवशी कोण आलं नाही आणि त्याच्यानंतरही नाही आले. आणि म्हणजे ते पुष्कळ काय करू शकतात आणि दुसऱ्या संस्था करतात, म्हणून मला ही अपेक्षा आहे. आणि ते करतील तर आम्हाला इच्छा होईल की आपणही करावं असं. म्हणून हे मला सांगायचं होतं की हे मोठा म्हणजे ह्याच्यानंतर पुष्कळ बदल घडला आमच्यात. म्हणजे आणि सगळं जीवन बदललं. म्हणजे फार गाडी अगदी म्हणजे 360 डिग्री अशी फिरली. म्हणजे आपल्याला असा सेकंड लाईफ दिल्यासारखं झालं. एक्झॅक्टली दुसरा लाईफ. दिस इज आवर सेकंड लाईफ. आम्ही आभारी, म्हणजे परमेश्वराचे आणि सगळ्यांचे आभारी आहोत. येस. युजली जेव्हा लोक जातात दुसरीकडे स्थलांतर करायला, मोस्टली ते गो इन देअर लेट्स से अर्ली 20s किंवा 20 किंवा 30 वयाच्या दरम्यान तेच जातात. तुम्ही आलात 50च्या दरम्यान. 50च्या पुढे. हां. इट इज ॲक्च्युली अन इन्स्पिरेशन. कारण खूप पेरेंट्स जातात जेव्हा त्यांची मुलं तिथे सेटल डाऊन होतात. बरोबर. तुमच्या मुलांसोबत आलात ॲज अ युनिट. बरोबर. करेक्ट. ॲज अन इन्स्पिरेशन तुम्हाला जर एक मेसेज द्यायचा असेल फॉर पीपल हू आर वॉचिंग यू इन देअर 50s, इन देअर 60s, जर त्यांना इमिग्रेट करायचं असेल टू अनदर कंट्री किंवा इथे पण यायचं असेल, व्हॉट वुड यू लाईक टू टेल दम? पहिले म्हणजे जायचं की नाही हा विचार करायचा. तुम्हाला म्हणजे कारण काय तुम्हाला जाण्याचं हे पहिले ठरवून घ्या.
जायचं असेल तर. आता आमची मुलं होती त्यामुळे आम्हाला बराच आधार होता मुलांचा. त्यांनाही देश नवीनच होता. पण तुम्हाला आणि त्या देशाची बरीचशी माहिती गोळा करा तुम्ही. कधी-कधी तुम्हाला जे तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी किंवा तुम्हाला जे साधनं उपलब्ध आहेत, ज्याच्यातनं तुम्हाला माहिती मिळते, ती तुमच्यासाठी जनरल असतात ती. ती तुम्हालाच लागू पडतील असं नाही आहे. तर म्हणजे इथं इस्रायलमध्ये हे गोष्टी आहेत. इस्रायल तुम्हाला मदतही करतं. म्हणजे आम्ही आल्यावरती इथे म्हणजे आम्हालाच नव्हे तर एनी जू हू कम्स हिअर, कोणी आलं स्थलांतर केलं का त्यांना म्हणजे तिकीट मिळते, त्यांना त्यानंतर थोडं बास्केट मनी असतं तुम्हाला. किंवा भाषा शिकण्यासाठी तुम्हाला उल्पान ज्याला म्हणजे शाळा जी आहे, भाषेची शाळा, तिथेच शिकवण्या पाठवतात. तुम्हाला नोकरीसाठी काय मार्गदर्शन करायचं असेल ते दाखवतात, काय कोर्सेस करायचे असतील. सो अशा बरेचसे साधनं आहेत तिथे. आणि पण शेवटी तुम्हाला तलवार जशी तुम्हालाच उचलायची आणि लढाई तुम्हाला फ्रंटवर तुम्हालाच जायचे, तोंड तुम्हालाच द्यायचे. त्यामुळे पहिले मानसिक तयारी ठेवा की नाराजी होते, तुम्हाला घाबरल्यासारखं होतं, भीती वाटतं. आणि खास करून ह्या देशामध्ये जिथे सायरन वाजतं, तुम्हाला मध्यरात्री उचलून पळावं लागतं वगैरे. आता ह्याच्या पुढे होऊ नये अशी परमेश्वराकडे इच्छा आहे, पण काय सांगता येत नाही. सतर्क देश आहे, सगळी साधनं आहेत. पण तुम्ही तयारी ठेवा. तिकडे म्हणजे वातावरण कसं आहे, जिओ पॉलिटिक्स म्हणा किंवा वेदर कसं आहे, खाण्याच्या इथे खाण्याची पिण्याची तुम्हाला म्हणजे इथे मला सगळ्या दुकानांमध्ये एक दावतचं म्हणजे बासमती तांदूळ पाहिलं तर मला तसं काही दिसत नाही इथे. म्हणजे मला बांगलादेशमधले बनियान दिसले, पण मला भारतातले कपडे नाही दिसले, असं झालेलं आहे. तर मला कळत नाही म्हणजे आपल्या देशातनं काय वस्तू येत नाही म्हणजे ते एक आहे. त्यामुळे मसाले वगैरे आहेत पण मसाले आहेत, पण ते भारतातल्या आपली जी भारतातले जे देश आहेत, दुकानं आहेत, जे काही ज्यू बांधव चालवतात, काही इंडियन सुद्धा चालवतात, भारतीय पण चालवतात, जे नॉन ज्यूइश जे आहेत ते पण चालवतात, तर त्यांच्याकडे तुम्हाला मिळतात. पण मी म्हणतोय की आता आज भारत आणि इस्रायलमध्ये एवढा जवळीक संबंध आहे, तर ह्या गोष्टी आपण असं काय नाही बनवत जे इस्रायलला नको, तर ते आलं पाहिजे. आता फक्त माणसं कामाला दिसतात, तर त्याच्यावर पण लक्ष द्यावं. आणि जसं मी सांगितलं पहिले म्हणजे मनाची तयारी. तुम्हाला जे मी परत सांगतो की काय काय बघितलं काय नाही, आणि एकदा आल्यानंतर थोडेसे खंबीर राहा, थोडा धीर म्हणजे हॅव सम पेशन्स, थोडा धीर ठेवा. अगदी सगळं बदलणार नाही. एक तर लवकर या थोडं, नाहीतर मग तुमची मुलं असतील तर तुम्ही पेन्शनर म्हणून या. पण इथे पण पेन्शन तशी काय 58 आणि 60ला मिळत नाही. इथे बायकांचं रिटायर होण्याचं वय आहे 62 आणि पुरुषांचा 67. आणि आता गव्हर्नमेंटचं असं चाललं आहे की कारण इस्रायलमध्ये लाईफ एक्सपेक्टन्सी वाढत चाललेली आहे, म्हणजे 80, 82, 86 अशी चाललेली आहे. त्यामुळे त्यांचा असा विचार आहे की बायकांचं रिटायर होण्याचं वय करायचं 65 आणि पुरुषांचं 70. त्यामुळे विचार करा की तुम्हाला काम करावं लागेल, पैशाची आयते कोण देणार नाही तुम्हाला. बाकी देश चांगला आहे, स्वतंत्र आहे. तुम्हाला तिथे कोण कुचानिंदा करत नाही. तुम्ही बॉडी शेमिंग नाही इथे. तुम्ही लाल घातलंय, तुम्ही जाडे आहात, बारीक आहात, बुटके आहात, असं कोण नाही. तुम्ही काही तुमचे काय नाही. LGBT कम्युनिटी आहे इथे, विच इज द सेफेस्ट इन द मिडल ईस्ट. म्हणजे खाडीच्या देशामध्ये ती सर्वात स्वतंत्र आहे. आणि पुरुष आणि बाईला सेम दर्जा आहे. आई आणि बाईला फार मान, वयस्कर मंडळी पुष्कळ मान. आल्यानंतर तुम्हाला इथे पुष्कळ सवलती आहेत तुम्हाला मुलांकरता, स्पेशली हँडिकॅप म्हणजे स्पेशली चॅलेंज्ड अपंगांसाठी, मुकबधीर असतील किंवा तुमचं एखादा मूल थोडंसं ऑटिझमचा. आणि मला म्हणजे इथे ना कोण काही लपवत नाही की माझ्या मुलाला ऑटिझम आहे, काय नाही, आहे तो आहे, पण त्याच्यावर प्रक्रिया करून त्याला सुधारणं येतं, लपवत नाही. सोल्जर्स तुम्ही बघता की काय होतंय, लढाईमध्ये त्यांना काय हानी होते तर त्यांना त्याच्यात उभा करण्यात येते. पुष्कळ आणि टेक्नॉलॉजी पुढच्या पुढे चालले, त्यामुळे तुम्हाला सगळ्या सवलती आहेत. मेडिकलसाठी तुम्हाला सवलती पुष्कळ आहेत. मेडिकल तुम्हाला नॅशनल इन्शुरन्स फार गरजेचं आहे. तुम्ही नोकरी करा किंवा करू नका, इन्शुरन्स तुम्हाला भरावा लागतो. आणि त्याच्यावर तुम्हाला नंतर तुम्हाला काही नाही काम केलं तरी तुम्हाला एक पेन्शन मिळते छोटीशी. तुम्हाला एकटे राहत असाल तर तुम्हाला बघतं स्टेट म्हणजे देश बघतो तुम्हाला. आणि मेडिकल कार्ड आहे वगैरे. प्रायव्हेट डॉक्टर्स पण आहेत, पण ते महाग आहेत तुम्हाला. पण तुम्हाला उद्या काय झालं तर ते बघणार नाही तुझ्याकडे आपला मेडिक्लेम ह्या कंपनीचा आहे की त्या कंपनीचा आहे. तुला आधी 3 मिनिटात ॲम्ब्युलन्स येते तुमच्याकडे, 2-3 मिनिटात पोहोचते, तुम्हाला घेऊन सगळी प्रक्रिया करते. हे सगळं आहे. पण तसंच तुम्ही डॉक्टरची अपॉइंटमेंट घ्यायला गेलात तर वेळ लागतो, कारण मुळात डॉक्टर कमी आहेत. लढाईमुळे डॉक्टर तिथे गरज लागली डॉक्टरांची वगैरे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. पण तुम्हाला काही वेळात आता काय होतं की आपण आपल्या देशात आता आपली भाषा आपण बोलतो, त्यामुळे आपण सगळे कम्फर्टेबल फील करतो. इथे तसं नाही आहे. पण म्हणून भाषा शिकण्याचा प्रयत्न, उशिरा जरी वयात आलं तर थोडा भाषा शिकण्याचा प्रयत्न करा. आधी बेसिक म्हणजे लेफ्ट राईट, सरळ, वस्तूला काय म्हणतात, पाणीला काय म्हणतात, किंमत किती आहे, अशा
थोड्याशा गोष्टी बेसिक म्हणजे तुम्ही नॅव्हिगेट करू शकाल. हां, बस नशिबाने इथे आकडे मराठीसारखे नाहीत, की भाषा आणि आकडे सुद्धा मराठीत किंवा हिंदीमध्ये आहेत. इथे आकडे इंग्लिशमध्ये बघता येतात तुम्हाला. त्यामुळे ते तरची ठीक आहे. आणि थोडा खंबीर राहा आणि तुम्ही जर आलाच आहात आता समजा, तर मग पाय ठरून रोखून धरा तुम्ही खमके राहा. खमके राहा, खंबीरपणे उभे राहा आणि देश बघतो तुम्हाला. म्हणजे असं नाही, काही गोष्टी आहे चॅलेंजिंग आहे. देशच सगळ्यात चॅलेंजिंग आहे. त्यामुळे आता आम्ही झालो आता भारताची आठवण येते नक्कीच. सुख सवलती तिथे भोगल्या आम्ही आणि इकडे थोडंसं आहे पण काय नो कंप्लेंट्स नो नो सर. आपण आपल्या फायनल सेगमेंटमध्ये आलेलो आहोत. बरोबर. मी नेहमी माझ्या गेस्टला सांगते की तुम्ही एक मेसेज द्या चांगलं पॉझिटिव्ह की आणि आय थिंक हा एपिसोड खूप गरजेचं आहे आपल्या लोकांसाठी. कारण अमेरिकेला जातात लोक, UK ला जातात, ऑस्ट्रेलियाला जातात, पण इस्रायलसोबत आपलं जे संबंध आहे भारत आणि भारतीय लोकांचं ते आता एकदम असं ग्रोथ स्टेजमध्ये आहे. वाढतंय असं म्हणजे. वाढत एक्सपोनेन्शियली वाढत चाललेलं आहे. सो ॲज समबडी हू इज अ प्राऊड भारतीय बट ऑल्सो अ प्राऊड इस्रायली, तुमचे जरा वर्ड्स ऑफ विजडम आपल्या लोकांना सांगा. नाही म्हणजे विजडम म्हणजे मी शहाणपणा काय शिकवणार आणि काय, पण जे मला वाटते ते मी सांगतो तुम्हाला. म्हणजे मला जे वाटतं याच्याबद्दल पहिले म्हणजे मी दोन्ही देशाचे आभार मानतो आणि इकडचे प्रधानमंत्री श्री बेंजामिन नेतन्याहू साहेब आणि आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, म्हणजे खरोखर ही माणसं म्हणजे यांनी मैत्री फार घट्ट आहे. आणि तुम्ही आता हल्ली वाचतात बघतात की आपले पियुष गोयलजी येऊन गेले, इंडस्ट्री कॉमर्स मिनिस्टर. त्याच्या आधी फायनान्स मिनिस्टर इकडचेच मोदी साहेब तिथे आले होते. निर्मलाजीशी संगमत झालं वगैरे आणि पुष्कळशा गोष्टी सुधारत आहेत. आता इस्रायलमधून भारताला किंवा भारतातनं यायला आता तुम्हाला विमान प्रवास म्हणजे 7.5 तासावरनं 5 तासावर आलेलं आहे. खाडीचे देश आपले मित्र झालेत आणि गोष्टी सुधारत आहेत, बऱ्यापैकी होत आहेत आणि होतील. मी पॉझिटिव्ह आहे त्याच्याबद्दल, मला म्हणजे बरं वाटते. तर 2 गोष्टी सांगायच्या की ह्या माणसांनी तर प्रयत्न केलेत, मित्र आहेत ते भावांसारखे आहेत, पण मला वाटते की भारताने आणखीन प्रयत्न करून बऱ्याचशा गोष्टी इथे आणायला हव्यात. म्हणजे ह्यांना ज्या गरजेच्या आहेत, म्हणजे जे देश तुम्हाला मानत नाहीत त्या देशांच्या वस्तू इथे मिळतात आणि आपल्या देशातला का नव्हे, तर तुम्ही पुढाकार घ्या. इथे कठीण आहे, थोडंसं चॅलेंजिंग आहे, कठीण आहे, पण अशक्य नाही आहे. अशक्य नाही. ते माणसं बसले, आपले दूतावास आहेत, माणसं तयार आहेत, कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री आहे, टेक्स्टाईल आहे. तुम्ही अगदी प्लास्टिकची प्लेट, हा कपसुद्धा घेतला ना, हा सगळा दुसऱ्या देशात नाही येतो. तर इथे काय तयार होतं, कारण देशच लहान आहे, भाज्या वगैरे होतात. ते एक झालं. आणि ह्या देशाकडे एवढं दाखवण्यासारखं आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येक भारतीयाने किंवा जे भारतीय ओरिजिनची जी माणसं जगभर पसरलेत त्यांनी त्यांच्या बकेट लिस्टमध्ये एकदा तरी इस्रायलला येऊन जावं, बघावं की हा देशाने कसं प्रगतशील झालेलं आहे. मला जाणवतं आहे की सेकंड वर्ल्ड वॉर म्हणजे दुसरं विश्वयुद्धानंतर जी प्रगती म्हणजे इस्रायल, जपान, जर्मनी असं झालं आणि भारत तर आता कुठच्या कुठे चालले. म्हणजे आता काय त्याला कोण हात धरू शकत नाही त्याचा. आणि ह्यांची मैत्री एवढी घनिष्ठ मैत्री आहे की त्याचा म्हणजे त्याचा उपयोग करावा आणि प्रत्येक भारतीयाने चांगल्या मनी, इथे बघण्यासारखं पुष्कळ आहे, दाखवण्यासारखं, शिकण्यासारखं आहे. तुम्ही समुद्र असेल तर समुद्र आहे, तुम्हाला डोंगर, दरी, बिब्लिकल आहे, म्हणजे ऐतिहासिक गोष्टी बऱ्याचशा आहेत. मला तर वाटतं की पिक्चर प्रोड्युसरने इथून पिक्चर प्रोड्यूस करावे, चांगले सिरियल्स करावे, एपिसोड्स करावे. इकडची मंडळी फार, आणि इकडच्या लोकांना खास करून म्हणजे आर्मी झाल्यानंतर त्यांना सर्वात आवडचं, म्हणजे त्यांना ते पैसे गोळा करतात, जमतात आणि त्यांना आवडतं की आपण ईस्टकडे जाऊया, म्हणजे पूर्वेकडे. तर पूर्वेकडे सर्वात पहिला प्रॉमिनंट देश म्हणजे भारत, आणि भारत त्यांची पूर्ण काळजी घेतो. तुम्ही पाहिलं बरेचसे इस्रायली इंडियामध्ये येतात वगैरे. तसंच भारतीयांनी पण इस्रायलला यावं आणि बघावं इथे की कसे जगतात आणि हा देश कसं. तुम्हाला वावा वाटतं ना, इस्रायल बघा आपण कसं इस्रायल, ते येऊन बघा, इथे राहा, आम्ही आहोत, आम्हाला विचारपूस करा, आमचं चॅनल आहे त्याच्यावर विचार करा आणि नक्की तुम्हाला हा देश बघितला पाहिजे. आणि इस्रायलीज पण येतात इंडियाला. तर ही मैत्री माझी अजून वाढेल, दुसऱ्या लेवलला नेली पाहिजे. म्हणजे नुसतं आपण बोलतो की अरे मी इंडियन्स आर फॉन्ड ऑफ इस्रायली, असं नाही. ते आहे तर नक्की आहे, पण त्याला आपण घनिष्ठ संबंध आणि आता खुलेआम बोलायला पाहिजे, त्याची भीती न बाळगता असं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं मी पुन्हा नाव घेतो, शंभू महाराजांचं पण, आणि आपले जे आधीचे होऊन गेले. तर मी काय सांगू तुम्हाला इथे. विच ब्रिंग्स मी टू माय व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट, जे तुम्ही म्हणालात की लोकांनी येऊन इथे थोडंसं
टुरिझम करावं. आय एम ॲक्च्युली वर्किंग ऑन अन ॲक्टिव्ह प्रोजेक्ट एस्पेशली फॉर द इंडियन ऑडियन्सेस. तुम्ही भारतात असा किंवा डायस्पोरामध्ये जर तुम्ही राहत असाल, मी 2026मध्ये एक टूर लॉन्च करणार आहे. सो प्लीज बी इन टच विथ मी. माझ्या मेंबरशिपलाच तुम्ही सबस्क्राईब करा, चॅनललाच तर सबस्क्राईब करातच, पण मी एक लिंक टाकणार आहे डिस्क्रिप्शन आणि माझ्या कॉमेंट सेक्शनमध्ये. तुम्ही जाऊन ते क्लिक करा, बी अ पार्ट ऑफ द मेंबरशिप. मी कारण तिथे सगळे अपडेट्स टाकणार आहेत. मी सध्या आता रिसर्च करत आहे की कुठे जायचं आहे, काय कॉस्टिंगला, तर प्लीज तुमचे इनपुट्स टाका, कारण दॅट विल हेल्प मी क्युरेट अ वंडरफुल टूर टू इस्रायल फॉर इंडियन्स स्पेशली. सगळं बघतायत मी. आमेन. जरूर म्हणजे नाव नोंदणी सुरुवात करा तुमची. This brings us to the end of this episode. Mr. Meyer Moses, aka माझे बाबा, thank you so much for this wonderful episode. मी जरा कन्फ्यूज स्टेट ऑफ माइंडमध्ये होते. मी बोलले की इंग्लिशमध्ये करायचं आहे की मराठीत करायचं आहे की मिक्स करायचं आहे, कारण टू बी व्हेरी ऑनेस्ट, कारण बाबांची तर मराठी तर तुम्ही आता ऐकलंय बघितलंय उत्कृष्ट आहे. माझी मराठी इज लाईक माझं मराठी इज सो मी प्रयत्न करत असते, पण ॲज समबडी हू इज वर्किंग ॲक्टिव्हली टेक इकोसिस्टममध्ये किंवा हँड्स ऑन, ते मराठी जास्ती बोलत नाही. माझे आहेत मित्रमैत्रिणी, पण आम्ही म्हणजे हिंदी किंवा इंग्लिश किंवा मराठी असं म्हणजे पूर्णपणे आम्ही असं बोलत नाही. फक्त घरी पण गेलं तर आम्ही इट इज अ मिक्स ऑफ मराठी आणि इंग्लिश. पण आमचं प्रयत्न असतं, तर प्लीज तुम्ही हसू नका, स्पेशली माझ्या मराठीवर, कारण मी प्रयत्न करत असते. अँड होपफुली ओव्हर द इयर्स आय विल ट्राय माय बेस्ट टू कीप इन टच विथ माय रूट्स, कारण ही आपली जी आयडेंटिटी आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. कारण लाईक यू सेड, ते रशियन्स किंवा अमेरिकन्स किंवा लॅटिन अमेरिकाचे जे लोक आहेत ते आपल्या मुलांसोबत त्यांच्या भाषेतच बोलतात, तर आपण का ना बोलावे. तुटकं पुटकं असं तरी असो, इट इज ओके, बट ट्राय अँड टॉक बिकॉज इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. मी सगळ्यांना एक मोठा नमस्कार माझ्याकडनं, माझ्या परिवारकडनं. आणि जसं मी सांगितलं, जरूर या, इस्रायल बघा. आम्ही आहोत इथे. आणि काय सांगणार मी सर्वांना, जय इस्रायल आणि जय भारत. नमस्कार. जय इस्रायल, जय भारत. In the meantime, stay safe, watch right content, and we'll see you next time.